निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग सादर करीत आहे प्राचार्य प्रमोद डोरले लिखित विश्वधर्म आणि हिंदू सहिष्णुता। अभिवाचन सौ अश्विनी कुलकर्णी। हिंदूंची परंपरा विध्वंसाची नाही, समन्वयाची आहे। जीवनाकडे पाहण्याची हिंदू दृष्टी अशी आहे की आपण या जगात शिकण्यासाठी आलो आहोत। शिकण्यातच जीवनाचा सारा आनंद सामावलेला आहे। शिकण्यावर प्रेम करण्यासाठी आणि अनुभव घेण्यासाठी मानवी आत्मा या जगात आला आहे। वेगवेगळ्या तत्वज्ञानांच्या बाबतीतील हिंदू माणसाची प्रवृत्ती कधीही विध्वंसाची राहिली नसून प्रत्येक गोष्टीचा समन्वय साधण्याकडे त्याचा कल राहिलेला आहे। भारतात जर एखादी नवी कल्पना आली तर आम्ही कधी तिचा विरोध करीत नाही, आम्ही तिला आत घेतो, तिच्याशी समन्वय साधण्याचा प्रयत्न करतो, कारण आम्हाला आमच्या प्रेषिताने म्हणजेच परमेश्वरी अवताराने भगवान श्रीकृष्णाने सर्वप्रथम ही पद्धत शिकवली आहे। आम्हाला कृष्णाने शिकवले आहे की मी ईश्वरी अवतार आहे, मीच सर्व धर्म ग्रंथांचा प्रेरक आहे, मीच सर्व धर्मांचा करणकर्ता आहे, म्हणून आम्ही कशालाच नाकारत नाही। या प्रकारे आम्ही कुणाचाही तिरस्कार करीत नाही। मुख्य सारभूत गोष्ट ही आहे की कोणताही धर्म खरा किंवा खोटा असत नाही। प्रत्येक व्यक्ती त्याच्या आवडीनिवडीनुसार रुची वैचित्र्यानुसार आपापला मार्ग निवडत असते। त्यामुळे रस्ते वेगळे असणे हे स्वाभाविकच असले तरी ते सगळे एकाच ठिकाणी जाऊन पोहोचत असल्याने त्या बाबतीत आपत्ती असण्याचे काही कारणच उद्भवत नाही। या प्रकारे प्रत्येकाच्या वैयक्तिक आणि भिन्न उपासनेला मान्य करणे वा मार्गाची निवड करणे याला भक्तीच्या परिभाषेत इष्ट आराधना म्हणून म्हटले जाते। धर्मातील रचनात्मक आणि नकारात्मक तत्वे। काही माणसांची अशी कल्पना असते की या जगात केवळ एकच धर्म राहू शकेल, केवळ एकाच प्रेषितावर सर्वांची श्रद्धा बसेल आणि परमेश्वर केवळ एकच अवतार धारण करू शकेल। पण ही कल्पना काही खरी नाही। परमेश्वराचा संदेश घेऊन येणाऱ्या महापुरुषांच्या जीवनाचा हाच संदेश आहे की सर्व धर्म अंतिम सत्याचा एकच अंश आहेत आणि त्या संपूर्ण धर्मांच्या एकत्रित तत्वावधानातूनच संपूर्ण सौहार्द आणि सामंजस्य निर्माण होऊ शकते, कोणत्याही एकाच धर्मामुळे नाही। निरनिराळ्या वंशांपैकी किंवा जातींपैकी कुणी एक वंश किंवा जात या साऱ्या जगाचा उपभोग घेऊ पाहिल तर ते चुकीचे ठरेल। तसा दावा कुणीच करू शकणार नाही। राष्ट्रांच्या जाती जातींच्या या ईश्वरी समन्वयामध्ये प्रत्येक राष्ट्राला प्रत्येक जातीला एक एक भूमिका पार पाडायची असते, एक एक काम पूर्ण करायचे असते।
एक एक कर्तव्य पार पाडायचे असते. सर्वांच्या एकत्रीकरणातूनच तो महासमन्वय साधला जात असतो. परमत सहिष्णुता या शब्दाचा भोंदू माणसाबरोबर संबंध जोडला गेल्यामुळे तो खूपच असमाधानकारक ठरला आहे. या शब्दाचा वारंवार वापर करणारा माणूस स्वतःला कुणीतरी फार मोठा उच्चपदस्थ समजू लागतो आणि इतर सर्वांकडे विनाकारण दयाबुद्धीने पाहू लागतो. ही फार मोठी विचित्र मानसिक स्थिती आहे. आपण सारे एकाच दिशेने एकाच ध्येयाकडे वाटचाल करीत आहोत. फक्त आपले मार्ग प्रत्येकाच्या मानसिक जडणघडणीप्रमाणे वेगवेगळे आहेत इतकेच. आपल्याला अशा प्रकारचे श्रेष्ठ चारित्र्य निर्माण केले पाहिजे की जे प्रत्यक्षात अपेक्षित असलेला खरा सहिष्णू भाव जागृत करून अंतिम लक्ष्य प्राप्त करू शकेल. प्रत्येक धर्मात रचनात्मक आणि नकारात्मक अशी दोन्ही तत्वे असतात. उदाहरणार्थ, ख्रिस्ती धर्मपंथात जेव्हा तुम्ही अवताराबाबत, तत्वत्रयीबाबत, येशू ख्रिस्तामार्फत मुक्ती मिळवण्याबाबत बोलत असता तेव्हा मी तुमच्याबरोबर संमत होऊ शकतो. छान, हे मला देखील खरेच वाटते असे मी म्हणेन. पण ज्यावेळी तुम्ही असे म्हणू लागता की या जगात दुसरा कोणताही खरा धर्म नाही, दुसरा कोणताही ईश्वरी साक्षात्कार नाही, तेव्हा मी म्हणेन थांबा. तुम्ही ज्यावेळी संकुचित होत आहात, ज्यावेळी नाकारीत चालला आहात, त्यावेळी मी तुमच्याबरोबर जाऊ शकत नाही. प्रत्येक धर्माजवळ देण्यासारखा एक संदेश आहे, माणसाला शिकवण्यासारखे काहीतरी आहे. धर्माचे नकारात्मक स्वरूप लोकांसमोर आणू नका. परमेश्वराच्या सर्वोच्च शक्तीचा साक्षात्कार अजूनही घडतो आहे. बायबल, कुराण, वेद या ग्रंथांची अगणित पाने अद्याप आणखी लिहिली जायची आहेत. सहिष्णुता व सहानुभूती ही मातृभूमीची कृपाच आहे. काचेमधून आरपार भेदून जाणारा प्रकाश विविध रंगांनी प्रकाशित झाल्यासारखा दिसतो, पण तो प्रकाशच असतो. प्रत्येकाच्या अंतःकरणात तेच सत्य राज्य गाजवते आहे. कृष्णावतारात परमेश्वराने हिंदूंना सांगून ठेवले आहे की जसा मोत्यांच्या माळेत धागा असतो तसा मी प्रत्येक धर्मात आहे. असाधारण पावित्र्य, असामान्य सामर्थ्य आणि विशुद्ध पावन मानवता तुम्हाला जिथे कुठे आढळेल तिथे मी आहे असे खुशाल समजा. आणि याचा परिणाम काय झाला बरं? फक्त हिंदू माणसेच वाचतील, इतर कुणीही वाचणार नाही असे एक तरी विधान संपूर्ण हिंदू तत्वज्ञानात, संस्कृत ग्रंथात शोधून दाखवावे असे मी अखिल जगाला आव्हान देतो. आमच्या जातीपंथाच्या बाहेरही पूर्णत्वाला पोचलेली अनेक माणसे आपल्याला दिसत आहेत असे व्यासांनी देखील म्हटले आहे. आणि एवढ्याच साठी जगाला हा धडा देण्याची, हा धडा शिकवण्याची अतोनात आवश्यकता आहे. भारताजवळून जगाने अजूनही हा परधर्माविषयीचा द्वेषाचा अभाव नव्हे तर परधर्माविषयी ही उत्कट सहानुभूती शिकावयास हवी. शिवमहिम्न स्तोत्रात म्हटले आहे, भिन्न भिन्न पर्वतांमधून उगम पावणाऱ्या भिन्न भिन्न नद्या सरळ व वाकड्या तिकड्या गतीने वाहत जाऊन अखेर समुद्राला मिळतात. त्याचप्रमाणे हे प्रभो, आपल्या भिन्न प्रवृत्तींच्या अनुरोधाने माणसे जे भिन्न भिन्न धर्ममार्ग चोखाळतात ते कितीही वेगवेगळे दिसले, ते सरळ वा नागमोडी असले तरी अंती तुझ्याप्रतीच येऊन पोचतात. खरा संन्यासी तोच म्हणावा की जो चराचर सृष्टीत आणि मनुष्य मात्रांमध्ये प्रत्यक्ष ईश्वराला पाहतो. काबाकडे तोंड करून कुणी गुडघे टेको किंवा चर्चमध्ये वा बौद्ध विहारात उपासना करो, जाणता वा अजाणता तो त्या एकमेवाद्वितीय प्रभूचीच उपासना करीत असतो. ईश्वर सर्व आत्म्यांचा अंतरात्मा आहे. जगाला कशाची गरज आहे हे तुम्हा आम्हापेक्षा तो अनंतपट चांगल्या रीतीने जाणतो. म्हणून जे केवळ इथूनच, या आपल्या मातृभूमीतूनच प्रसृत झाले आहे, प्रचारित झाले आहे, ते मूळ सत्य आपल्याला सर्वांना फिरून नव्याने शिकवावे लागेल. पुन्हा एकदा भारताला त्या सत्याचा साऱ्या जगभर प्रसार करावा लागेल. हे कार्य आमच्या जीवनाचे अभिन्न अंग आहे. आपल्या राष्ट्रीय साहित्याच्या प्रत्येक क्षेत्रात, आपल्या राष्ट्रीय जीवनात ते भिनलेले आहे. इथे फक्त इथेच त्यानुसार
रोजच्या जीवनात आचरण केले जात असते. प्रत्येकाला कबूल करावेच लागेल की इथल्या खेरीज आणखी कुठेच ते कृतीत आणले जात नाही. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.